आता आम्ही त्यांच्या वाडीत घुसलो आहोत. बाप्पा बघा मस्त मूर्ती. मंडळी घोरपड बघा केवढी. कसला प्रोजेक्ट होता हो? धन्यवाद. अरे बस काय. आय लव्ह वैभव वाडी. आणि ह्या हॉटेल वैभव आमच्या सासऱ्यांचा. हे बघा हे USA रिटर्नच त्यांचं ह्या हॉटेल. मंडळी चला आता जेवण निघाला. गाडी फिरत काय बरी वरती. डोंगरावर चढले नाही कधी. मम्मी आय लव्ह यू. तो प्रकल्प हा पाटबंधाऱ्याचो. हा तेवढे गाव तुमच्यापेक्षा जास्त लागतात. शूटिंग करू वेळ नव्हतो आता जरा उशीर झालो. मंडळी डाळ पण गेले बघा मस्त. काय आहे एवढं रात्री जो जातोय तर मग काय काय गोष्टी आठवतात आणि काही लोकांनी युट्यूबरने सांगितल्याने पण.
हरिनाम देव बसोनी कीर्तन करे कोणी जाता सारा जळते हरिचा खाद्या हरिनाम देव बसोनी कीर्तन श्रीमुखाची शोभा श्रीमुखाची शोभा श्रीमुखाची शोभा कस्तुरी मळवट उभास नीट
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, सुप्रभात. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. आता आम्ही काल गणपती विसर्जन झाले आणि जरा म्हटलं आज आरामात उठला. पर्टिक्युलर माझं सांगतंय, जरा झोप काढलंय. तरी पण रात्री एक भजन होता पुन्हा बारशाचा, त्या केल्यानंतर 12 वाजले आणि मग सकाळी म्हटलं जरा या दोघींका घेऊन जरा एक दिवस बघूया. आता काही जाऊचा अजून ठरला नव्हता असा, तर रोडवर इल्यानंतर परवा 2 दिवस म्हटलं ट्राय करत होतोय मी. आमचे मित्र एक भाईंदरचे संकेत गुरव, त्यांच्या गावात जाऊन गणपतीचं दर्शन घेऊया. तर असा झाला की त्यांचं गणपती 11 दिवस हा, तर म्हणून म्हटलं जरा नंतर जाऊया. तर आता त्यांच्याचकडे चाललो. आता आम्ही त्यांच्या वाडीत घुसलो. तो आमका रिसिव्ह करू गेलो बघा, पवन आमच्या शेजारीच राहता भाईंदरला. मंडळी हो बघा, आमच्या मित्र संकेत गुरुवांच्या घराकडे पोचला होता. बाप्पा बघा, मस्त मूर्ती एकदम. किती फुटाची आहे संकेत? 4.5-5 फुटाची मूर्ती आहे. खालून जर पकडलास तर मस्त वेगळी. खय मेस्त्री कार्यशाळा खय? गडमठ आहे ना. गडमठ गाव बाजूकच आहे त्यांच्या. तर गडमठात ते सुतार मेस्त्री जे बनवणारे आहेत ते त्यांच्याकडून त्यांनी बनवून घेतलेलो. फोटो देऊन ना बनवतो आपण, की असं पर्टिक्युलर नाव नाही ना मूर्ती खायचं. तर मस्त अशी सुबक मूर्ती बघा. आणि धोतर वगैरे नेसवलेला स्पेशल, जसं मी आजोळ्याचं तुमका दाखवलंय त्या टाईपमध्ये जा. आणि डेकोरेशन बघा, मुंबईवर येऊन केलंस काय? मी नाही केलं, भावानी केलं. हां, तर आमचे संकेत गुरव मित्र. चला मंडळी, घोरपड बघा केवढी गेली, लगेच गेली. लगेच म्हणजे बऱ्याच वेळ होती, कॅमेरा काढेपर्यंत गेली. तकडे काहीतरी गेली, पानात गेली. जाऊ दे, गेली. कसला प्रोजेक्ट होता हो? अरे ते बरोबर असणार, आमचे ते आहेत ओळखीचे, त्यांचे. राईट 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 राईट. ना इथे वैभववाडी जवळ, ना इथे तुमच्या पोटाजवळ, ना इथे डॉक्टर, ना इथे चक्की, ना इथे तुमचा काय बाजार, ना भाजी. तुम्हाला पर्याय नाही, पर्याय इतक्या लांब फोन हे आचरणेमध्ये पण बाजारात इथे हा मधला गॅप जास्त आहे. म्हणजे दोन्ही नांदगाव पण तसं जवळ आहे. मंडळी, वैभववाडी बाजारपेठला पोहोचलो. आज काय बाजार नाही आहे, ऍक्च्युली बुधवारचा बाजार असतो वाटतं वैभववाडीचा. आज शनिवार आहे. हा होय होय, ठीक आहे. यांची त्यांची पण लागली असत सांगवाडी. चला भेटूया. धन्यवाद. अरे बस काय, चला. आय लव वैभववाडी. वैभववाडी ना, आय लव वैभववाडी. ए काय रे, हा अकडे जरा एकाकडे गेले, लोऱ्याक गेले आणि फोंड्याक जाणार होते, पण म्हटलं जाऊया, जरा उशीर झालो ना. हे दोघी आहेत ना, मग दिवसभर रिक्षा आता. चल, हे आमचं राणे मंडळी. काल भजनात वगैरे तुम्ही बघितलं असाल. तो आताकडे वैभववाडीत राहतो ते. आणि ह्या हॉटेल वैभव आमच्या सासऱ्यांचा ठरलेला हॉटेल नाश्ता पाण्याचा. सासऱ्यांचं हॉटेल म्हणजे खावचा. गाडी धुवची होती पण आता घराकडेच धुतोय. ते काय पाणी मारतले फक्त, आपण घराकडे मस्त धुऊया. हॉटेल बघाच आहेत पप्पी. आता या दोघांका जरा पोट पाण्याची व्यवस्था करूया. ती नदी बघा, अकडे उलटी वाहता नदी, हकडनं तकडे जाता नदी, हकडनं तकडे ना, तर पुन्हा फिर. नदी कशी दक्षिणेकडे जाऊ खोई, पश्चिम किंवा दक्षिणेकडे.
हे बघा हे USA रिटर्नच यांका आम्ही ह्यानी आमका बाहेर गाडी लावूक सांगितल्यानी. पार्किंग बघा फुल झाली. हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट हे कोल्हापूरचे पाटीलच त्यांचं ह्या हॉटेल हा. या दोघींका आता शनिवार आज व्हेज पेट पूजा बघूया. चला मंडळी चला आता जेवण निघाला. त्याकडे रेट बघा. आज काय आमचं शनिवार आहे व्हेज खाल्याने. त्याकडे बघा स्पेशल शाकाहारी 130ला सुरमई थाळी जसा अवेलेबल रेट असतात अवेलेबल फिश असतात त्या हिशोबाने 320 आता सध्या. सौंदळा थाळी 200, बांगडा थाळी 190, कोळंबी थाळी 280 आणि चायनीज सध्या बंद आहे. पापलेट थाळी आहे. कधी इलास वैभववाडीक तर पाटील हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंटला भेट द्यावा. चला मंडळी आता वैभववाडीवरून निघाला. पुढचा काय अजून माहित नाही कन्फर्म. आताकडे रेल्वे फाटक येतला बघा. हे बघा गरमी जराशी काय चालू झाली लागली चालू नाही झाली. पाऊस जरा गेलो म्हटल्यावर ह्यांका हे बघा आईस्क्रीम हवा झाला. फाटक लागला गो. होय फाटक लागला. त्या दिवशी खायचं तरी ना तकडे हा जेव्हा त्या कोकणी संकेतला भेटाक गेले ना तेव्हा पण फाटक लागतच होता. तिकडे हळूहळूला काहीतरी तर जाताना फाटक लागलेला. वेळ असता अगोदरच टाकतात त्याच्यामुळे त्यांना 2-4 गाडी जाय इच्छा होतो ना ते जाऊक दिल्या आणि त्याच्यात मी पण होतोय. बरा झाला आमचं टाइम वाचलो. नंतर मग त्यांना फाटक टाकल्या नसताना. मग आता ह्या कसा पहिलाच पडलेला बघा अजून वेळ असता त्याच्या अगोदरच टाकतात ते. फाटक क्रॉस करून आम्ही आमच्या गावाकडे जाता होता. बघूया आता खय अजून नक्की नाही. असंच व्हिडिओ बघत राहा. हे बघा मंडळी खायची चालली आहे पप्पी. पप्पी म्हणजे आमचा देवश्री हा. लय नावाच आहे. मांडवी मडगाव लोकमान्य टिळक. हे कुर्ला लोकमान्य टिळक म्हणजे कुर्ला. गणपती स्पेशल नाही तर रेग्युलर पण असतात. आता वाजले किती 3:30 होऊन गेली. आता फाटक उघडात मंडळी. थांबा मंडळी होईता बघा नादवडा गावचा धरण बघा. हे असं बांध दिसता बघा या साईडने. आता बघतोय वरती जाऊन जरा लांबना जरा बघूया. चला जलसंपदा विभाग कोकण पाटबंधारे विकास महामंडळ ठाणे नादवडे लघु पाटबंधारे प्रकल्प. चला बघूया. रोड कच्चा वर जाऊ बघूया. आता गाडी फिरतली की नाही. बाईकवाले स्कूटीवाले गेले आहेत. गाडी फिरत काय बरी वरती. ते काय पार्टी बिर्टी करू जातात ना काय लोक. बापरे नाही जाऊशी गाडी. उतरताना वांदे होते ना ना. लयच वर जाता गाडी. काय नेऊया काय वरती बाबी की हाय फिरून ठेवूया. मंडळी आता गाडी थंयच पार्क केला अर्धवट जरा अकडे चढ ना. आणि म्हटलं रिक्स नको. ते बघा मुलं गेली आहेत फोटो काढतात. अकडे होती जरा मोकळी जागा वरती. पप्पी हा इली असती. हो असं रोड गेलो ते जाऊ दे चालत. काय ना वरती हे डॅम आहे डॅम परी. चला बघूया वरती. डोंगरावर चढले नाही कधी. हे डोंगरच आहे एक प्रकारचं वरती बांधलेला. अकडनं खाली बघा आणि तिकडे डोंगर बघा असं वाटतं मस्त. सह्याद्रीचा पट्टो तो पुढचो. परी शान बघ. ते स्कूटीवाले गेले ना त्यांनी गाडी चिरडल्याने ते का. तू पाय टाकू नका.
गाडीवर इली असती गो, फक्त जरा खडबडीत हा. देवश्री घाबरला, गाडी नको टाकू पप्पा. मी पण घाबरले. स्कूटी घेऊन आता आपल्या समोर इले होते बघ, फोटोशूट करतात ते काय. गो परी पुढे जाऊ नको, थांब. होता तुका काय वाटला? हे बघा निसर्गरम्य कोकण म्हणतात ना, बाय आमचा मुंबई का अर्चना. आता व्हिडिओ बघताना म्हणत होतो बघा कसं डोंगर, कसं टोक बघा डोंगराचा कसे असे. म्हणजे बघ ह्यो डोंगर पण देवश्री बघ असं जाऊन वरती टोका गडासारखे बांधलेले होते बघ, कसे दिसतात. तिकडे पलीकडे दिसताना तो धुरकट, तो सह्याद्रीचा डोंगर म्हणजे घाट हा. पलीकडे कोल्हापूर, आपलं गाव ह्या साईडला आहे, ह्या बाजूला. या बघा मंडळी, मस्त वेगळी भरपूर पाण्याचा साठो होतो. आता माका माहित नाही एवढ्या पावसात किती आता पाणी साठलं, म्हणजे किती लेवल होऊन गेली माहित नाही. आता जरा लेवल आहे ना, म्हणजे मोठा आहे ना प्रकल्प, मोठा धरण जो एरिया आहे ना खूप मोठा हा. सुसू ह्या टोकापासून तो मोर ओरडता, लांडोर. ऐका आवाज आहे का? पलीकडे आहे त्या साईडला जंगल आहे ना. हा बरोबर बोलू शकते तू, आणि आवाज घुमतो. बोल बघूया. मम्मी आय लव्ह यू बोल. मम्मी आय लव्ह यू. मम्मी लांब आहे ना तुझ्यापासून. आज दीदीला सांगतो, दीदीक सांगतो. दीदी बोल. मी का बोलू? ते बघ तिकडे बघ, त्या टोकापासून तिकडे पलीकडे पण त्या साईडला थोडा. चला मंडळी आता आहे ना निघताव लवकरच. तो प्रकल्प हा पाटबंधाऱ्याचो हा, तेवढे गाव मोठा धरण हा. चला. ओहो परी एन्जॉयिंग अँड देऊ वॉचिंग ओनली. हाय होती लाजाळू. खाली खाली पानं होती. सोड परी, लाजली ना ती काय, दाबूनच धरते ती. तसं नाही, असं बोट लावते बघ. लाजली, थांब सोड ना. लाजली ती बघ, ती बघ लाजली. लाजाळू पण फुलं येतात बघ, मस्त आहेत ना लाजाळूची फुलं. थांबा फोटो काढूया. देवश्री आता प्रत्यक्षात लाजाळू बघूक भेटली. पप्पा लाजाळू दाखव, पप्पा लाजाळू दाखव. बघा केवढी लाजाळू आहे बघा. बरी चल, लाजवलंच ती का? बारीक बारीक तुमच्यापेक्षा जास्त लाजता ती. चल चल लवकर, आता पुढे काळोख होत. कुरडू भाजी पण बघ मध्ये मध्ये पिकली, लाल माठ सारखीच दिसत पिकल्यावर. चला गाडी जवळ जातो आता. मंडळ या प्रकल्पाच्या खालती एक मंदिर बांधलेले, आता हल्लीच बांधलेला आहे बघा. श्री तुळजाभवानी प्रसन्न. दर्शन घेते आणि निघतंय. वा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री कुलस्वामी तुझा भवानी आई तुझा उदो उदो जय जयकार उदो उदो. कडनं मागणं दाखवते तुमका. होता मागे धरण ना पाटबंधारे, आणि श्री तुळजा भवानी आई.
मंडळी आता भाजी फोडणीत घातला हे बघा, पनीरची भाजी केला, पनीर मटर. हा आणि आता शिजली ती. आता काय शूटिंग करू वेळ नव्हतो, आता जरा उशीर झालो बाहेर नाही. चपाती बघा आता मस्त देवश्री तव्यावर टाकता आणि मी शेकतोय. आईन लाटून दिलं ना पण. हा बोल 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 मंडळींना काहीतरी सांग. पनीरची भाजी काय काय टाकलं, काय केलं, वाटप काढलं. वाटप, जिरा, फोडणी मोहरी, मोहरीची माका लसूण. मोहरी लागतात. लसूण, मग फोडणी मटर टाकले आणि ही त्याच्यानंतर चपाई दाखवतो ना कशी फुगली हो. पहिलीवाली जास्त फुगली होती, आता ही पण फुगत. आता बाबांका जेव काढूचा, जास्त करप कर नाही. चल पुढची घे. पुढची टाकल्या जरा पुढे टाकत जा. अंडे डाळ पण केलं बघा मस्त घे बघा. घट्ट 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 झाली जास्त होती म्हणून जर आता पाणी टाकलंय, वाढवलंय. तिखट डाळ मस्त. म्हाताऱ्या माणसांगा आमच्या जरा शिट्यो जास्त गेला. मिक्स हा मूग डाळ त्याच्यात आणि फोडणी एक नंबर चवली. आणि आता ही भाजी बघा आणि मस्त झाली. पनीर मटर. चपाती दाखव. चपाती हलके फुलके मस्त स्मेल मस्त येतात. मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा. रात्रीचे म्हणजे आता पहाट होत 1 तासात 3 वाजलेत आता. हे काय आहे एवढं रात्री जो जातोय तर काय काय गोष्टी आठवतात बालपणीच्या, जो मी अनुभवलंय. अजूनपर्यंत तुमच्याशी काय मी शेअर केलंय नाही, म्हणणार नाही. त्या गोष्टी कोकणात हत आणि काही लोकांनी युट्यूबवरने सांगितल्याने पण तुमका म्हणतोय मी. रात्री जेव्हा आता हे चाललंय एवढ्या मध्यरात्री, तर काही अनुभव हत माझे, ते तुमच्या बरोबर मी लवकरच शेअर करेन.